मोजे ताराबाद इथं आहोत आणि हा आपला 20 फूट बाय 60 फुटाचा विहीर येण्याचा प्रयोजन आहे इथे. तर आपल्याला हे पाणी आंबेकर सरांनी दाखवलं होतं. आंबेकर सर हे रावरी फॅक्टरी, रावरी कारखाना या एरियात हे मेन व्हिडिओ त्यांच्यासाठी आपण जे व्हिडिओ बघत आहोत. 25-30 फुटावरच 20 फुटावरच आपल्याला पाणी इथं लागलेलं आहे. त्यांनी आपल्याला हे दाखवलं होतं. तर पाणी असल्याचा बघतानाचा त्यांचा एक व्हिडिओ आपण शेअर केला होता. तो व्हिडिओ पण आपण टाकूया. तर विशेष हा व्हिडिओ सरांसाठी धन्यवाद. आपण दाखवल्यामुळे आपल्याला वेळेत पाणी लागलेलं आहे. आणि अगदी आमची आता दानादिन उडली आज की आम्हाला पाणी बाहेर काढण्याशिवाय पर्याय नव्हता. आम्हाला अजून पुढे जवळपास 40-45 फूट खोल जायचं आहे. तर जे इच्छुक माणसं असतील त्यांच्यासाठी आपण आंबेकर सरांचा नंबर आणि तुमचं पूर्ण नाव आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया. सरांच्या यूट्यूब चॅनलवर पण हा व्हिडिओ असेल. तर कोणी इच्छुक माणूस त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि बोरचं पाणी असेल, विहिरीचं पाणी असेल ते दाखवण्यासाठी आपण त्यांना भेटू शकता. मी सुदर्शन विवेकानंद जाधव. आम्ही इथे दरीत आहोत आत्ता विहिरीसाठी. तर पुन्हा एकदा आंबेकर सरांचं धन्यवाद. आणि पुढे तुम्हाला पाण्याचं एक थोडं हे दाखवतो.